नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला वर्डप्रेसमध्ये आपला स्वतःचा ब्लॉग किंवा वेबसाईट कशी सुरुवात करायची हे शिकवणार आहे। तसेच त्या ब्लॉग किंवा वेबसाईटवर वेब पेज कसे तयार करायचे ते शिकवणार आहे। आपल्या वेब ब्राउझरमध्ये wordpress.com टाका आणि त्यावर रजिस्ट्रेशन करून एक अकाउंट तयार करा। त्यानंतर आपल्या यूजर नेम आणि पासवर्डने लॉग इन करा, तर तुम्हाला समोर हा मेनू दिसेल, स्टार्ट विथ अ ब्लॉग, म्हणजे तुम्हाला ब्लॉग तयार करायचा आहे का, स्टार्ट विथ वेबसाईट, वेबसाईट तयार करायची का। क्लिक ऑन स्टार्ट द वेब पेज। तर यामध्ये वेगवेगळ्या थीम दिसतील, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थीम सिलेक्ट करू शकता। त्यानंतर तुमच्या वेबसाईटला काय नाव द्यायचं आहे तो ॲड्रेस तुम्ही देऊ शकता। मी माझं नाव या वेबसाईटला देतो, रास्कर आरबी। इथे तुम्हाला दिसेल की वेगवेगळे ऑप्शन्स, तर रास्कर आरबी wordpress.com ही फ्री ॲड्रेस तुम्ही सिलेक्ट करू शकता। त्यानंतर यात वेगवेगळे प्लॅन्स आहेत, स्टार्ट विथ फ्री, स्टार्ट विथ पर्सनल, तर मी फ्री सिलेक्ट केला आहे। त्यानंतर काही कॉन्फिगरेशन होतील आणि त्यानंतर तुमची साईट रेडी झाल्यावर कंटिन्यू ऑप्शन येईल, कंटिन्यूवर क्लिक करा। अशा प्रकारे तुमची साईट दिसेल। त्यानंतर इथे माय साईटवर क्लिक केल्यानंतर त्याच्या पूर्ण सेटिंग्स तुम्हाला दिसतील, तुम्ही प्लॅन कुठला घेतला आहे। तुम्हाला वेब पेज ॲड करण्यासाठी इथे साईट पेजेस नावाचं ऑप्शन आहे, त्याच्यावर ॲडवर क्लिक करा। तुमच्या वेब पेजला काय शीर्षक द्यायचं आहे ते देऊ शकता। तिथं अबाउट मी आणि माझ्याविषयी त्या पेजवर माहिती टाकतो। मी राहुल रातकर, असिस्टंट प्रोफेसर, ऑनरेबल श्री बबनराव पाचपुते, विचारधारा ट्रस्ट, परिक्रमा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कास्टी, अहमदनगरमध्ये। Computer science and engineering in 2016 अशा प्रकारे मी माझ्या वेब पेजवर माहिती टाकलेली आहे। त्यानंतर तुम्ही जेव्हा वेब पेज तयार करता इथे दोन ऑप्शन असतात, व्हिज्युअल आणि HTML। तुम्हाला जर HTMLचं ज्ञान असेल तर तुम्ही HTML करू शकता किंवा व्हिज्युअलमध्ये करू शकता। आणि इथे बोल्ड इटॅलिक फॉन्ट तुम्ही तुमच्या वेबपेजला देऊ शकता। सगळं झाल्यानंतर तुम्ही इथे प्रिव्ह्यू करून पाहू शकता की तुमचं वेब पेज कसं दिसेल।
तर त्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत की तुमचं वेब पेज हे टॅबलेटवर कसं दिसेल, तुमचं वेब पेज हे डेस्कटॉपवर कसं दिसेल. आता हा व्ह्यू आहे टॅबलेटचा, याच्यावर क्लिक करून तुम्ही डेस्कटॉपवर पाहू शकता कसे दिसेल, फोनवर कसं दिसते ते पाहू शकता. काही चेंजेस असले तर तुम्ही परत एडिट करू शकता. त्यानंतर तुम्ही पेजेसचे काही सेटिंग करू शकता, त्यामध्ये स्टेटस आहे, पब्लिक तुमचं पेज पाहिजे की, त्यानंतर कुठली इमेज तुम्हाला सेट करायची पेजमध्ये, पेजचे काही ॲट्रिब्यूट्स असतात, तुमचे पेज तुम्ही रिऑर्डर करू शकता, शेअर करू शकता. त्यानंतर सगळ्या सेटिंग सेट केल्यानंतर तुम्ही पब्लिश या बटनवर क्लिक करून तुमचं वेब पेज पब्लिश करू शकता. नंतर तुम्ही इथे raskararbi.wordpress.com वर जाऊन ते पेज पाहू शकता. कॉन्टॅक्ट पेज,